निपक्ष, निर्भीड आणि सजग वृत्तवाहिनी कोपरगाव एक्सप्रेस वृत्तवाहिनी. कोपरगाव एक्सप्रेस वृत्तवाहिनीला 4थ्या वर्धापन दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. कोपरगाव एक्सप्रेस लाईव्ह या चॅनलचा 4था वर्धापन दिन आहे. या निमित्ताने आपले संपादक सुनीलजी सासाने यांना आणि त्यांच्या पूर्ण टीमला मी वर्धापन दिनाच्या मनापासून शुभेच्छा देतो. जनतेचा आवाज म्हणून आपण सर्वांनी जे काही काम गेल्या 4 वर्षापासून केलेलं आहे ते असंच अविरत पुढे चालू ठेवावं आणि जी काही खरी जनतेची मागणी आहे ती आपल्या माध्यमातून आमच्यापर्यंत येऊ द्या अशी विनंती करतो. धन्यवाद.